मित्रांनो इन फिगर या फिगर मध्ये इन ट्रायंगल एबीसी मध्ये पा आपल्याला ए आणि सी च्या दरम्यान डी बिंदू आहे आणि बी आणि सी च्या दरम्यान ई बिंदू आहे. सेगमेंट डी पॅरलल सेगमेंट एबी आहे. एडी इज इक्वल टू 5, डीसी इज इक्वल टू 3, बीसी इज इक्वल टू 6.4. पूर्ण बीसी दिली 6.4, देन फाइंड बीई. आता बीई ची व्हॅल्यू काढायची. सपोज बीई इज इक्वल टू एक्स युनिट्स. बीई इज इक्वल टू काय घेतलं आपण, एक्स युनिट्स घेतलं. आता आपल्याला माहित आहे की बीसी इज इक्वल टू बीई प्लस सी. बीई प्लस सी, आता बीसी ची लांबी आपल्याकडे 6.4 आहे आणि बीई ची एक्स आहे. सी ची आपल्याला फाइंड आउट करायची. तर आपल्याला सी इज इक्वल टू 6.4 मायनस एक्स, दॅट इज इक्वेशन नंबर 1. हा झाला आपल्या सी. तर आपल्याला फाइंड आउट करायचे बी. फाइंड आउट करायचे आपल्याला बी. आता आपल्याला दिलेले फिगर मध्ये की सिगमेंट इन ट्रायंगल, इन ट्रायंगल एबीसी पा सिगमेंट डी पॅरलल सिगमेंट ए. अप्लाय बीपीटी थिअरम. अप्लाय बेसिक प्रोपोर्शनॅलिटी थिअरम. अप्लाय बीपीटी. तर बीपीटी थिअरम काय सांगतो की सीडी डिवाइडेड बाय एडी, सीडी डिवाइडेड बाय एडी इज इक्वल टू सी डिवाइडेड बाय बी. सी डिवाइडेड बाय बी. आता सीडी ची लांबी म्हणजे आपल्याला डीसी, त्याला आपण डीसी म्हटलेले आहे. 3 डिवाइडेड बाय एडी इज इक्वल टू 5. सी आपल्याला आपण काढलेले फ्रॉम इक्वेशन 1 मायनस एक्स आणि बी ची लांबी आपण काय घेतलेली आहे, एक्स, याला कारण काय इक्वेशन 1. आता या ठिकाणी क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं तर 3 इंटू एक्स इज इक्वल टू 5 इंटू 6.4 मायनस एक्स. 3 इंटू एक्स इज 3x इज इक्वल टू 5 गुणिले तर 5 25 20 47 2 65 30 2 32 म्हणजे 32 येणार. मायनस 5x, मायनस 5x काय केले मी ट्रान्सफर केले, 3x प्लस 5x इज इक्वल टू 32. म्हणजे 5 3 इज 8x इज इक्वल टू 32, दॅट इज x इज इक्वल टू 32 डिवायडेड बाय 8. 8 32, दॅट इज x इज इक्वल टू 4. आता x म्हणजेच काय तर b, म्हणून आपल्याला फाइंड करता येते बी इज इक्वल टू 8 युनिट्स. बी इज इक्वल टू काय म्हणतात आपल्याला, 8 युनिट्स. अशा प्रकारे सोपं एक्झाम्पल होतं आणि महत्वाचं आहे. आता पुढचं एक्झाम्पल बघा मित्रांनो, एक दोन लाईन्स दिलेल्या आहे, अनपॅरल लाईन्स आहेत, पण त्यांना जे इंटरसेक्ट होणाऱ्या लाईन्स येतात, इंटरसेक्ट होणाऱ्या लाईन्स कोणत्या आहेत, पी ए, पी ए, क्यू बी, सी आर आणि डी एफ, ही त्या एका लाईनला कम्प्लिटली परपेंडिक्युलर आहे. मग आपण याला पॅरल लाईन सुद्धा म्हणू शकतो. देन फाइंड पी क्यू क्यू आर आणि आर एस असं म्हटलेलं आहे. तर आपण काय करू मित्रांनो की पहिले पी क्यू घेऊ आपण 1 सेंटीमीटर, म्हणजे आपल्याला पूर्ण लांबी काढलेली आहे. क्यू एस ची क्यू एस होईल आपली 280 - x, 280 - x इथपर्यंत. अशा पद्धतीने आपल्याला पी एस दिल्यामुळे तर आपण अगोदर लिहिणार विद्यार्थी मित्रांनो पा या फिगर मध्ये, इन फिगर ऍज अबो, ऍज अबो पी ए, पी ए परपेंडिक्युलर, समजा या लाईनला नाव दिलं मी एल आणि या लाईनला नाव दिलं एफ. लाईन एल कॉमा पी बी परपेंडिक्युलर लाईन एल, किंवा असं लिहिलं तरी चालते, चालतो का काय हरकत नाही, सेपरेशन केलं तरी चालते. या ठिकाणी पी सी परपेंडिक्युलर लाईन एल आणि पी सॉरी पी ए नंतर क्यू बी या ठिकाणी पाहिजे, नंतर आपल्याला या ठिकाणी पी सी नाही तर आर सी पाहिजे आणि या ठिकाणी एस डी परपेंडिक्युलर लाईन एल. म्हणजे इथं या ठिकाणी सर्व 90 डिग्रीज होणार आहे, त्याच्यामुळं आपल्याला असं म्हणता येईल की लाय सिगमेंट पी ए पॅरलल सिगमेंट पी बी, क्यू बी पॅरलल सिगमेंट आर सी अँड पॅरलल सिगमेंट एस डी, या सर्व लाईन आपल्याला पॅरलल म्हणून दाखवता येतात. आणि याच्यामुळे आपल्याला या ठिकाणी 3 पॅरलाईन्स आहेत देअर ट्रान्सवर्सल, 3 पॅरलल लाईन्स आहेत देअर ट्रान्सवर्सल. आपण तर सुरुवातीला फर्स्ट असं करूया की सिगमेंट लेट्स पी क्यू इज इक्वल टू एक्स एक्स युनिट्स घेतो. पी क्यू इज इक्वल टू काय घेतलं मी, एक्स युनिट. आता पूर्ण पी एस ही कशामुळे तयार झालेली आहे, पी क्यू प्लस क्यू एस युनिट. आता या ठिकाणी पी एस दिलेली आपल्याला 280 आणि एस घेतली आपण प्लस क्यू एस.
आता QS ची लांबी ठरवायची मला, तर QS बरोबर 280 minus S. आता या तीन लाईन येतात, तर ऑल लाईन्स आर पॅरेलल, म्हणजे आपल्याला अप्लाय थ्री पॅरेलल लाईन्स, अप्लाय थ्री पॅरेलल लाईन्स अँड देअर ट्रान्सवर्स, अँड देअर ट्रान्सवर्स. आता या ठिकाणी होईल PQ, QB आणि SB, म्हणजे आपल्याला इथे लिहिते PQ डिवायडेड बाय QS इज इक्वल टू AB डिवायडेड बाय BD, AB डिवायडेड बाय BD. परंतु आपल्याला BD ची लांबी काय करते की BD बरोबर आपल्याला असेल इथे BC अधिक CD. मग BD बरोबर काय असेल, तर BC ची लांबी दिलेली आहे आपल्याला 70 आणि CD ची लांबी दिलेली आहे 80, म्हणून BD इज इक्वल टू 150 असं सुद्धा आपल्याला या ठिकाणी लिहिता येते. मग या ठिकाणी PQ ची लांबी घेतलेली मी X डिवायडेड बाय 280 डिवाइड मायनस X इज इक्वल टू या ठिकाणी AB ची लांबी आपल्याला माहिती आहे 60 आहे आणि पूर्ण BD ची लांबी आहे 150, तर क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं मी 150X इज इक्वल टू 6 × 280 minus X. आता 60 सुद्धा ट्रान्सफर केले, 150X डिवायडेड बाय 60 इज इक्वल टू 280 minus X. आता या ठिकाणी 0 0 कॅन्सल झाले, 15 विद्यार्थी मित्रांनो इथं आपण भाग दिलेला आहे, 5 इथं राहिलं 5X डिवायडेड बाय 2, 280 मायनस एक्स, क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं तर 5X एक 5X आणि 2 ने याला मल्टिप्लाय केलं तर 560 मायनस 2S, मायनस 2S काय केली मी ट्रान्सफर केलं गेले, तर हे झाले 7X इज इक्वल टू 560. X इज इक्वल टू 560 डिवायडेड बाय 7, 7 × 8 = 56, 700, म्हणजे X इज इक्वल टू 80 आहे. आता X ची लांबी आपण काय करू की PQ, म्हणून आपल्याला PQ इज इक्वल टू 80 असे युनिट्स लिहिता येतात. आता आपल्याला QR आणि PS काढायचे, QR आणि PS सिमिलरली या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपल्याला QR आणि PS, आता QR ची लांबी आणि PS या ठिकाणी काढण्यासाठी आपल्याला बघा, लेट्स सपोज QR इज इक्वल टू आपण Y युनिट्स पकडू, QR इज इक्वल टू काय घेतलं आपण Y युनिट्स, आणि या ठिकाणी QR बरोबर Y युनिट घेतलं तर SR काय, तर SR इज इक्वल टू किंवा RS इज इक्वल टू बघा, आता हे या ठिकाणी 280X आहे, 280X म्हणजे SQ या ठिकाणी आपल्याला QS ची लांबी सुद्धा ठरवता येते, तर QR बरोबर Y युनिट घेतलं तर आपल्याला QS इज इक्वल टू आपल्याला माहिती QS इज इक्वल टू आपण काय घेतलं तर 280 minus 6, त्याला 280 minus 80 म्हणजे आपल्याला 200 लिहिलं, तर आपल्याला या ठिकाणी QS 200 आहे, म्हणून RS इज इक्वल टू आपल्याला लिहिता येईल QS minus QR, म्हणजे RS इज इक्वल टू आपल्याला असं लिहिता येईल QS ची लांबी आहे 200 minus Y. आता आपले सिमिलरली असं लिहिता येईल की QR डिवायडेड बाय RS इज इक्वल टू BC डिवायडेड बाय CD. आता QR ची लांबी आपण Y युनिट घेतलेली आहे, RS ची आहे 200 मायनस वाय बरोबर BC इज इक्वल टू आपल्याला माहित आहे BC ची लांबी दिलेली आहे आपल्याला 70 आणि CD ची लांबी दिलेली आहे 80. 0 0 कॅन्सल आणि या ठिकाणी क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं तर 8Y इज इक्वल टू 7 × 200 minus Y. आता 8Y इज इक्वल टू 7 ने गुणलं तर 7 × 2 = 14 मायनस 7Y, 7Y इकडे ट्रान्सफर केले तर 8Y + 7Y इज इक्वल टू 14,000, 1400. 7 × 8 = 15Y इज इक्वल टू 40,000. तर Y इज इक्वल टू 41,400 डिवाइडेड बाय 50, 15 × 15 =
पंद्रह नम पस्तीस आसमे पन्ना रहता पंद्रह त्री पंकेच ते y = 93.3 अशा पद्धतीने आपल्याला qr ची सुद्धा लांबी मिळालेली आहे. त्याच पद्धतीने आपल्याला rs rs = आता rs आपल्याकडे ऑलरेडी आहे. rs म्हणजे आपल्याकडे 200 - y तर आपल्याला 200 - y आता y ची किंमत या ठिकाणी आपण पाहिलेली आहे की याला आपण जर 5 3 15 याला जर आपण असं केलं 1400/15 5 3 15 5 2 10 5 8 40 म्हणजे 280/3 असं सुद्धा लिहू शकतो. या जर एलसीएम काढला 3 काढला मी तर 600 - 280 म्हणजे 320 याचा आन्सर येईल आपल्याला. आन्सर लिहिता येईल आपल्याला 320/3 तीनने जर बघितलं तर 3 × 3 = 30 मग 3 × 18 म्हणजे 106.6 अशा प्रकारे आपल्याला आरएस बरोबर या ठिकाणी बघा मित्रांनो आरएस बरोबर 106.666 असं सुद्धा आपल्याला या ठिकाणी लिहिता येते. ओके 10 नंबर चा एक्झाम्पल पहा मित्रांनो. इन ट्रायंगल एबीसी अँगल बी अँड सी आर द बायसेक्टर ऑफ ट्रायंगल एबीसी. आता इंटरसेक्टिंग ऑर्डर इन पॉइंट एक्स लाइन ए एक्स अँड इंटरसेक्ट साइड बी सी इन वाय. एबी इज इक्वल टू आपल्याला दिलेलं आहे 5, एसी इज इक्वल टू 4 दिलेलं आहे आणि पूर्ण बी सी आपल्याला 6 दिलेली आहे. तर देन फाइंड ए एक्स आणि एक्स वाय आपल्याला काढायचे आहे. हा आता या इन ट्रायंगल एबीसी इन ट्रायंगल एबीसी अँगल बी अँड अँगल सी बायसेक्टर ऑफ ट्रायंगल एबीसी आता या ठिकाणी दोन ट्रायंगल तयार झालेले. एक ट्रायंगल एबी वाय अँगल बी इज अ बायसेक्टर आपल्याला जीवन आहे दिलेले. मग आपल्याला अप्लाय बायसेक्टर प्रॉपर्टी आता अँगल बायसेक्टर प्रॉपर्टी काय म्हणते आपल्याला तर एबी डिवाइडेड बाय बी वाय इज इक्वल टू ax/xy. आता अशा पद्धतीने सिमिलरली इन ट्रायंगल ACY हा अँगल सी इज अ बायसेक्टर मग आपल्याला AC/CY हा या ठिकाणी काय AC/CY इज इक्वल टू AX/XY याला दिले इक्वेशन नंबर 1 आणि याला दिले इक्वेशन नंबर 2. फ्रॉम इक्वेशन 1 & 2 आता 1 & 2 जर आपण केलं तर आपल्याला माहिती आहे AX/XY आता AS याचा रेशियो काय AX/XY इज इक्वल टू आपण असं लिहू शकतो AB/BY इज इक्वल टू AC/CY. अप्लाय थेरम्स ऑन इक्वल रेशियो तर AX/XY इज इक्वल टू AB+AC/BY+CY याला काय म्हणतात थेरम्स ऑन इक्वल रेशियो आता AB ची लांबी आपल्याकडे दिलेली आहे 5, AC ची लांबी किती आपल्याकडे 4 5+4 आता BY+CY मिळून पूर्ण BC तयार झाले म्हणजे 9/BC ची लांबी दिलेली आहे 6 म्हणजे 3 × 9 = 6 म्हणून आपल्याला असं लिहिते की AX/XY इज इक्वल टू 3/2 इट इज अ फायनल आन्सर आता विद्यार्थी मित्र अगदी सोपं उदाहरण होतं इंटर बायसेक्टरचं. आता 11 नंबरचं एक्झाम्पल पहा. एक क्वाड्रिलॅटरल ABCD दिलेलं आहे. सिगमेंट AD पॅरलल BC दिलेलं आहे आणि डायगोनल AC अँड BD इंटरसेक्ट इच अदर ॲट पॉइंट P. देन शो दॅट AP/PD इज इक्वल टू PC/PD अगदी सोपं उदाहरण आहे पहा. आता या ठिकाणी पहा हा अँगल आहे
हा एंगल आणि हा एंगल हे दोन अँगल येतं, हे अल्टरनेट अँगल असेल आणि हा अँगल आणि हा अँगल या दोन ट्रायंगल मध्ये ऑपोजिट अँगल आहे. पहा या ठिकाणी तीन ट्रायंगल एबीबी, एबीडी अँड ट्रायंगल सीपीबी मध्ये, सीपीबी मध्ये. आता या अँगल एबीडी आणि सीपीबी आपल्याला सिमिलर दाखवायचे आहेत. मग सिमिलर दाखवण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल की गिवन गिवन आपल्याला दिलेले आहे सिगमेंट एडी पॅरेलल सिगमेंट बीसी अँड अँड सिगमेंट एसी, सिगमेंट एसी इज देअर ट्रान्सवर्सल, इज देअर ट्रान्सवर्सल. आता हा ट्रान्सवर्सल आहे, मग ट्रान्सवर्सलमुळे काय झालं की हा अँगल अँगलशी कॉन्ग्रुएंट झालेला आहे. अँगल पी ए डी, पी ए डी कॉन्ग्रुएंट अँगल पी सी बी, याला कारण काय अल्टरनेट पेअर ऑफ अल्टरनेट अँगल, अल्टरनेट अँगल याला रिझन आहे अल्टरनेट अँगल. आता अँगल ए पी डी, अँगल ए पी डी कॉन्ग्रुएंट अँगल सी पी बी, याला कारण काय अपोजिट अँगल, याला कारण काय आहे अपोजिट अँगल. आणि अपोजिट अँगल्स हे नेहमीकरता कॉम्पोनंट असतात, म्हणून ट्रायंगल ए पी डी सिमिलर ट्रायंगल सी पी बी, याला कारण काय अँगल अँगल सिमिलरिटी टेस्ट, अँगल अँगल सिमिलरिटी टेस्ट, अँगल अँगल सिमिलरिटी टेस्ट. मग हे जर दोन ट्रायंगल सिमिलर आहेत तर त्याच्या साईड्स आर इन प्रपोर्शन, साईड्स आर इन प्रपोर्शन, साईड्स आर इन प्रपोर्शन. मग साईड कोणते असतील, तर पहिली बाय एपी डिवाइडेड बाय, एपी डिवाइडेड बाय सीपी, एपी डिवाइडेड बाय सीपी इज इक्वल टू पीडी डिवाइडेड बाय पीपी, म्हणजे पीपी म्हणू आपण. आणि आपण क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं तर एपी मल्टिप्लाय बाय बीपी बरोबर सीपी मल्टिप्लाय बाय पीडी. आता या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की सीपी पाहिजे तर आपल्याला पीडी कडे ट्रान्सफर केलं तर एपी डिवाइडेड बाय पीडी इज इक्वल टू सीपी म्हणजे पीसी डिवाइडेड बाय पीपी, हेच आपलं साध्य होतं, हेच आपलं एम सुद्धा, हेच आपलं ऍक्टिव्हिटी सुद्धा. आता एक्झाम्पल 12 पाहू मी विद्यार्थी मित्रांनो, ही ऍक्टिव्हिटी दिलेली की इन ट्रायंगल एबीसी मध्ये एक्स वाय पॅरेलल एसी दिले, तुमच्या लक्षात आलं आपला एक बीपीटी करावा लागेल. तर आपल्याला पहा ऍक्टिव्हिटी दिलेली 2x बरोबर 3bx, मग आपण काय केलं हा बी एक्स इकडे ट्रान्सफर केला आणि टू इकडे ट्रान्सफर, 3/2 आला, म्हणजे आपला एक कॉम्पोनंट केलं तर ax प्लस bx, ax प्लस bx डिवाइडेड बाय bx, 3+2 डिवाइडेड बाय 2 म्हणजे 5/2, म्हणजे ab डिवाइडेड बाय bx इज इक्वल टू 5/2. आता ट्रायंगल bca, बी सी ए आणि बी वाय एक्स, तर अँगल अँगल ऑफ टेस्ट सिमिलरिटीनुसार पहा हा अँगल या अँगलशी कंपोनंट असतो आणि हा कॉमन अँगल, मग दोन ट्रायंगल सिमिलर होतात. मग बी ए डिवायडेड बाय बी एक्स, बी ए डिवायडेड बाय बी एक्स आणि ए सी डिवायडेड बाय एक्स वाय, करस्पॉन्डिंग साईड्स ऑफ एक सिमिलर ट्रायंगल. मग आता बी ए डिवायडेड बाय बी एक्स म्हणजेच काय, 5/2 बरोबर ए सी डिवायडेड बाय 9, एक्स वायची किंमत किती दिलेली आहे 9. मग क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं तर ए सी मल्टिप्लाय बाय 2 इक्वल टू 9 मल्टिप्लाय 5 म्हणजे 45 डिवाइडेड बाय 2 म्हणजे ए सी बरोबर 22.5.